कायची बापा ना तुम्हा पण लागी छानती मोबाईल ऐकते अरे काय की आधी बाबा दिला पकडीला तापाई मग शिवाजी ब्रह्मा द्यायची बरे मोबाईल बसून ते चावला येते ना ए सूर्य अरे असं ना सूर्य तंबाखू द्यायची बरा अरे असं ना कोणाला काय दिला सेपटे काय करतायच्या आम्ही काय करताय तमिळ जायचं अरे तो व्यक्ती काय करतो अरे उभा तो मला पाहिजे तर माझ्या काय मग मी सांगणार बाबा पेमेंट चिरबुची नाही सेटे मी म्हणून पण मुखात त्याची बिलंबर गई मस्त जेव्हा पण यायला बोली हे सूर्य कोण आहे ते का बिलंबर असतील बोले कानो भी करूची अरे क्षमा कर दिया ना काय तमाशे काढलं ना निश्चित देणे कमाल सैलानी दया करायची स्थिती चालू सांग जिबिली काय जगतावरची तमक त्यांना पडे म्हणजे जिबिली हे देखो तमक मोहल्ला पाणी की तमाशा मग कोठात मध्ये जाऊन सेट मध्ये दया करायची स्थिती चालू सांग तो व्यक्ती काय करतो अरे मोटर तमक होता ते बड़ा पाहिजे तो मैं जब तो ठीक से करता नहीं जाओ उन तमक चाली पडे म्हणजे जिबिली ओ त्यामुळे कसं काय या हे देखो तमक मग भला पाणी अरे मोगे तो उधर बड़ा पाहिजे और तुम्हें बड़ा पाए ना न कहवा पर्यंत मु एती चाही के बस जिबी आहे किराणा बिरा हां तुम पीराती मो चाहे ना अरे ठीक है कुछ तुम प्रेम डोरी रे हां मते आओ बांधाना तुम्हें सुंदर पाए देखे ना तमे बाबाने जैसे सेट में कोठा बुझे तमे आहे किराणा बिरा तुम पीराती मो चाहे ना तुम प्रेम डोरी रे मते आओ बांधाना पीरे मते जाना रमे रमते आओ कराना करला बहाना आहे किराणा बिरा तुम पीराती मो चाहे ना तुम प्रेम डोरी रे मते आओ एरूप जबाना बिरा केवे रोए मुझमरा प्रेम प्रीति मो जाना तेरी जाओ मनी मोगीरा एरूप जबाना बिरा केवे रोए मुझमरा प्रेम प्रीति मो जाना तेरी जाओ मनी मोगीरा Thank you.